तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारचा मराठी वेडिंग एनिमेशन व्हिडिओ आहे तुमच्या मोबाईल मध्ये बनवू शकता। आणि हा जो काही व्हिडिओ आहे तो आपण संपूर्ण मोबाईल मध्ये एडिटिंग केलेला आहे। तर याचे जे काही तुम्हाला मटेरियल असेल जसे की पिक्सेल ची PLP फाईल असेल किंवा काइनमास्टरचा प्रोजेक्ट असेल तर जे काही व्हिडिओ आहेत ते आपले पुढे येणारच आहे। जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राइब नसेल केलं तर तुम्हाला सबस्क्राइब करून ठेवायचं आहे आणि जे काही याच्या रिलेटेड तुम्हाला ॲप्स लागणार आहेत ते ॲप्स सदळ आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते इन्स्टॉल करून ठेवायचे। आणि जे काही तुम्हाला जर अडचण येत असेल तर तुम्ही डायरेक्ट मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता।